नमस्कार मंडळी, मी प्रिया आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते। आजचा दिवस तुम्हाला देखील खूप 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 छान जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना। जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपली गावची गोष्ट आणि उन्हाळी काम ही सिरीज सध्या चालू आहे। जर तुम्ही याच्या आधीचे व्हिडिओज बघितले नसतील तर माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की ते व्हिडिओज बघा। आज आपण असंच एक उन्हाळी काम बघणार आहोत आणि ते म्हणजे लोणचं। पण थांबा बरं, हे आंब्याचं लोणचं नाही, हे आहे छोट्या आवळ्यांचं लोणचं। आपल्या घरी ऑलरेडी एक आवळ्याचं छोटंसं झाड आहे। मी तुम्हाला ते झाडही दाखवेल आणि ते आवळेही दाखवेल, जेणेकरून तुम्हाला कळेल की मी छोटे कोणते आवळे बोलत आहे। हे छोट्या आवळ्यांचं लोणचं कसं बनवायचं आणि 12 महिने त्यांना कसं टिकवून ठेवायचं याची रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे। हे माझ्या घराच्या समोरचं एक छोटंसं गार्डन आहे, जिथे माझ्या बाबांनी बरीच झाडं लावली आहेत। त्याचा प्रॉपर टूर मी तुम्हाला नंतर देईल। सध्या आपण फक्त आवळ्याचं झाड बघूया। आवळ्याचं झाड इथे तुम्ही बघू शकता आणि त्याला किती सारे आवळे आलेले आहेत तेही तुम्ही बघू शकता। आम्ही याची 2 झाडं आणली होती। आम्ही म्हणजे आमच्या बाबांनी आणली होती। त्यातलं एक झाड जळून मेलं, पण एक झाड अजूनही तसंच्या तसं आणि असं छान असं आहे आणि त्याला बरेच आवळे दरवर्षी येतात। त्याच्यामुळे मग आम्ही ह्या आवळ्यांचं लोणचं घालतो। आता सगळ्यात पहिले मी आवळ्याच्या लोणच्यासाठी आवळे इथे काढून घेणार आहे। खालती गड पडला एक। आता काढलेल्या आवळ्यांना एकदा स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेणार आहोत। पुन्हा छान असं आपण इथं धुवून घेणार आहे। इथे मी सगळे आवळे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि ते एका चाळणीमध्ये ठेवलेले आहेत। आता ह्यांना आपल्याला 5 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे गरम पाण्यावरती। इथे मी टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे, याच्यावरतीच आपल्याला ती चाळणी ठेवायची आहे आणि त्यातले आवळे जे आहेत ते आपल्याला एक 5 मिनिटासाठी साधारण वाफवून घ्यायचे आहेत। आणि 5 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता की आवळ्यांचा जो रंग आहे तो थोडासा बदललेला आहे, म्हणजे आपले आवळे छान असे वाफलून झालेले आहेत। आता आपण पुढच्या तयारीला लागूया। इथे मी सामान घेतलेलं आहे। इथे सगळ्यात पहिले मी मोहरी घेतलेली आहे 3 चमचे, जिरे घेतलेले आहे 2 चमचे, त्याचबरोबर मी इथे धने घेतलेले आहे, बडीशेप घेतलेली आहे 2-2 ते 3-3 चमचे असे माप घेतलेलं आहे। एक्झॅक्ट माप मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईल। आता ह्या सगळ्यांना आपल्याला भाजून ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे आणि हाच मसाला आपल्याला आवळ्याच्या लोणच्याला वापरायचा आहे। इथे मी कढई तापून घेणार आहे। त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपली एक सामग्री मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि त्याला छान असं भाजून घेणार आहे। तर सगळ्यात पहिले मी इथे मोहरी टाकणार आहे। मी 1 चमचा मोहरी थोडीशी बाजूला काढून ठेवलेली आहे। त्याचबरोबर ह्यातच मी जिरे टाकणार आहे, धने टाकणार आहे आणि बडीशेप टाकणार आहे। अगदी फास्ट गॅसवरती आपल्याला भाजायचं नाही, एकदम स्लो गॅसवरती ह्याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा थोडासा रंग बदलेल। इथे तुम्ही बघू शकता की ह्याचा रंग बदललेला आहे। आता ह्याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत। पुढची तयारी इथे घेतलेली आहे मी करायला। इथे मी सगळ्यात पहिले घेतलेले आहे लाल तिखट। मी सर्वस्व मसाल्यांचा एक व्हिडिओ बनवला होता, त्यांच्याकडूनच आणलेली ही लाल तिखट आहे। त्याचबरोबर इथे हळद घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे। आता सगळ्यात पहिले कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे। तेल छान असं गरम झाल्यानंतर आपण आपल्या लोणच्याची ह्याच्यामध्ये फोडणी देणार आहोत। इथे मी 4 ते 5 पळ्या तेल घेतलेलं आहे। आवळे जेवढे असतील त्याच्या हिशोबाने तुम्हाला तेल घ्यायचं आहे। तेल इथे छान असं गरम झाल्यावरती आपण जी मगाशी मोहरी घेतली होती त्यातली थोडीशी मोहरी मी काढून ठेवली होती, ती मोहरी सगळ्यात आधी मी ह्याच्यात टाकणार आहे। मोहरीला थोडीशी तडतडी आल्यानंतर आपण त्याच तेलामध्ये हिंग टाकून घेणार आहोत। हिंगाचा छान असा तडका बसलेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेणार आहोत।
तुम्ही ह्याच्यामध्ये कमी तिखट देखील टाकू शकता. मला जेवढं हवं तेवढं मी तिखट थोडंसं जास्त टाकलेलं आहे. आता ह्याला छान असं फ्राय होऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत आणि हे सगळं छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता ह्याच्यातच आपल्याला जे उकडलेले आवळे होते और वाफवलेले आवळे होते ते टाकून घ्यायचे आहेत आणि त्या आवळ्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आवळे थोडेसे परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ चवीनुसार जरी टाकलं तर थोडंसं तुम्ही जास्तच मीठ टाका, कारण हे आपल्याला वर्षभर टिकून ठेवायचं, त्याच्यामुळे मीठ आपल्याला ह्याच्यामध्ये टाकणं गरजेचं आहे. आता ह्यांना पुन्हा छान असं परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मगाचा जो खडा मसाला होता तो मी दरदरीत असा थोडासा मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आता तो मसाला आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान असे आवळे त्या मसाल्यामध्ये पुन्हा परतवून घ्यायचे आहेत. छान असं परतून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की आवळ्यांमधून थोडंसं तेल बाहेर येत आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. गूळ ॲड केल्यानंतर छान असा गूळ देखील आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, जोपर्यंत तो छान असा विरघळत नाही. आणि जसा जसा गूळ विरघळणार आहे तसं तसं आपलं आवळ्याचं लोणचं एकदम रेडी झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे आवळ्याच्या लोणच्याला आणि आपलं लोणचं एकदम रेडी आहे. आणि हे लोणचं तुम्ही वर्षभर टिकवून ठेवू शकता कोणत्याही काचेच्या भरणीमध्ये भरून.